नमस्कार मित्रांनो, माझे नाव अभिजित. तुम्ही बघत आहात माझाच यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की तुम्ही एका फ्रेममध्ये तुमचा फोटो लावून फोटो कसं काय क्रिएट करू शकता. तर त्यासाठी एक ॲप्लिकेशन येतं, त्याचं नाव आहे, इथे बघू शकता तुम्ही, 3D फ्रेम. ओके, तर ते ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी इथे प्ले स्टोअरवर जावे लागेल आणि इथे गेल्यानंतर इथे तुम्हाला टाईप करायचं आहे 3D फ्रेम इफेक्ट अँड वॉलपेपर मेकर. ओके, ॲप्लिकेशन येतं. मग हे टाईप केल्यानंतर ते ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. त्याची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली. तुम्ही तेथे जाऊन पण ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. त्यानंतर हे ॲप्लिकेशन ओपन करायची वेळेस शक्यतो नेट बंदच ठेवा, कारण काय ॲड येतं. ओके, त्यानंतर इथे गॅलरीमध्ये जायचं. गॅलरीत गेल्यानंतर एक फोटो सिलेक्ट करायचा जो तुम्हाला आवडेल असा. ओके, आणि इथे एक फोटो मी इथे सिलेक्ट केला आहे. त्यानंतर इथे भरपूर फ्रेम दिसतात, तर त्यापैकी तुम्हाला जी आवडेल ती इथे फ्रेम तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता आणि त्याचा फोटो तुम्ही ॲडजस्ट करू शकता. ओके, तर मी आता इथे एक फोटो ॲडजस्ट करतो. त्यानंतर जर तुम्हाला काही स्टिकर लावायचे असतील तर तुम्ही स्टिकर पण लावू शकता. त्यानंतर इथे काही शब्द इथं म्हणजेच अक्षर आहे ते तुम्ही इथून घेऊ शकता. ओके, तर इथे तुम्ही असं घेऊन आणि तुम्ही इथे ॲड पण करू शकता. त्यानंतर काही कलर इफेक्ट येतात, तर तुम्हाला कलर इफेक्ट द्यायचे असतील तर कलर इफेक्ट पण देऊ शकता. त्यानंतर एक शेवटला ऑप्शन येते, इथे तुम्ही तुम्हाला काय नाव टाकता यायचं ते तुम्ही टाकू शकता आणि इथे सिलेक्ट करून असं तुम्ही ठेवू पण शकता. त्यानंतर वर एक सेवचं ऑप्शन येतं, सेवच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि इथे एक मोरचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं. ओके, त्यानंतर तर तुमच्याकडं पिक्सआर्ट असेल तर चांगलंच आहे, नाही तर जर व्हॉट्सॲप असेल तर व्हॉट्सॲपवर तुम्ही हा फोटो मित्राला शेअर करून परत तुम्ही त्याच्याकडून मागवून पण घेऊ शकता फोटो आणि तुमच्या गॅलरीत म्हणजे सेव्ह होऊन राहील. जर तुमच्याकडं पिक्सआर्ट असेल तर पिक्सआर्टमध्ये क्लिक करायचं. ओके, आणि त्यानंतर तो फोटो येतो. त्यानंतर वर एक ॲरोचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं आणि गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं. त्यानंतर तुमचा जो फोटो आहे तो गॅलरीत सेव्ह होऊन जातो. जर तुम्हाला पिक्सआर्ट डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली. तेथे जाऊन पण तुम्ही पिक्सआर्ट डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.